keep you in my heart is where you are. I still think of you, I want you coming back. I remember when we were staring at a photo. Don't forget the way you look me. नमस्कार, तर स्वागत आहे तुमचं स्वाद प्रेमी या चॅनलवर. तर आज आपण उपवासासाठी राजगिराचा एक भन्नाट असा पदार्थ करून बघणार आहे आणि एकदम पोटभरीचा पदार्थ, जेणेकरून तुम्हाला चपाती भाजी खाल्ल्यासारखं जाणवेल अशा प्रकारच्या उपवासाची रेसिपी आहे. चला मग वेळ न वाया घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे पहिल्यांदा आपण 2 वाटी राजगिराचे पीठ घ्यायचे आणि त्याच्यात 3 ते 4 हिरव्या मिरच्या बारीक कट केलेल्या टाकायच्यात. अर्धा चमचा मीठ, अर्धा चमचा लाल तिखट आणि हा उकडलेला बटाटा आहे बरं का. 2 बटाटे साधारणतः घेतलेत मी, म्हणजे आपली व्यवस्थित राजगिराची रेसिपी होईल याच्यासाठी मी 2 उकडलेले बटाटे घेतलेले आहेत आणि ते किसून घेतलेले आहेत बरं का. अशा पद्धतीने छोट्या किसणीने किसून घेतलेले, जेणेकरून बटाटा अखंड बटाटा त्याच्यामध्ये राहणार नाही आणि आपलं पीठ एकदम व्यवस्थित मळला जाईल. तर 2 चमचे मी खोबरं एक टाकलेले, सुकं खोबरे मिक्सरला बारीक करून घेतलेलं. आता हे व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचे, हातानेच मिक्स करायचे आणि एकदम आपण साधारणतः कणिक मळल्याप्रमाणेच आपल्याला ते मळून घ्यायचे. पाणी जास्त लागणार नाही उकडलेला बटाटा असल्यामुळे, पण लागेल तसंच पाणी ऍड करायचे. पातळ जर तुमचं असेल तर शक्यतो पाण्याचा वापर नका करू. मग हे बघा अशा पद्धतीने आपलं पीठ मळून झाले राजगिराचं. हे बघा बघू शकता मस्त मळून झालेले आणि आता हे 10 मिनिटं तसंच ठेवायचे. तर इकडे पॅन मध्ये आपण बटाट्याची भाजी करून घेणार आहे ती. तर त्याच्यात तेल 2 चमचे तेल टाकलेले आणि हिरव्या मिरच्या बारीक कट करून टाकलेल्यात. आता त्या परतून घेतल्या की लगेच त्याच्यात 2 चमचे सुकं खोबरं टाकलेले, त्याच्यात मिक्सरला बारीक करून घेतलेलं खोबरं टाकले सुकं आणि अर्धा चमचा लाल तिखट एक टाकून घ्यायचे, अर्धा चमचा मीठ आणि छोटा अर्धा चमचा काश्मीरी लाल. आता हे थोडंसं मध्यम आचेवर व्यवस्थित परतून घ्यायचंय. गॅस मोठा नाही करायचा, मध्यम आचेवरच सगळ्या प्रोसेस करायच्यात आपल्याला. आणि आता त्याच्यात बॉईल केलेला बटाटा म्हणजे उकडलेला बटाटा टाकून घ्यायचा आहे. तर एक बटाटा मी हाताने रगडून टाकलेला आहे आणि व्यवस्थित मसाल्यामध्ये परतून घेतलेला आहे. आणि दुसरा जो बटाटा आहे तो मी त्याच्या फोडी छोट्या छोट्या केल्यात. अशा पद्धतीने छोट्या छोट्या फोडी करून टाकल्यात. मी साधारणतः 2 बटाटे घेतलेले आहेत मी इथे. तर ते व्यवस्थित आता परतून घ्यायच्यात तेलामध्ये त्या. आणि उपवासाचा पदार्थ असल्यामुळे तुम्ही तूप वापरलं तरी चालेल, पण मी तर शेंगदाण्याचा तेलाचा वापर केलेला आहे. तर काश्मीरी लाल आणखीन थोडंसं वरून टाकलेले मी कलर येण्यासाठी छानसा. याला हे बघा बघू शकता आपला बटाटा सुक्का असाही खूप छान दिसतोय. बटाटा असाही टेस्टला खूप छान लागत होता, पण आपल्याला ग्रेव्हीचा बटाटा करायचा आहे. इथे दही घेतलेले मी 1 वाटी. तर हे छोट्या गाळणीनं गाळून घेतलेले बरं का, म्हणजे ते भाजीला टेक्स्चर खूप छान येतं दही गाळून घेतल्यामुळे. माझ्याकडे छोटी गाळून होती म्हणून छोट्या गाळणीनं घाते. तुमच्याकडे जी असेल तरी ते तुम्ही गाळू शकता, नाही गाळलं तरी चालेल, पण गाळल्यामुळे भाजीला टेक्स्चर खूप छान येतं. आणि त्याच वाटीने 1 वाटी पाणी पण घेतलेलं आहे. तर ते दोन्ही टाकलेले, पाणी आणि दही दोन्ही बटाट्याच्या भाजीमध्ये टाकून असं व्यवस्थित मिक्स करून घेतलेले. आता आपण ते एक 5 ते 7 मिनिटं झाकण ठेवून वाफलून देऊयात. हे बघा 5 ते 7 मिनिटं झालेली आहेत. बघा बघू शकता मस्त असा कलर आलेला आहे भाजीला. सेम आपली पुरी भाजी बरोबर जी बटाट्याची भाजी असते ना, सेम तशीच दिसते. बघा मस्त अशी ग्रेव्ही त्याला तयार झालेली आहे, घट्ट ग्रेव्ही तयार झालेली. बघा अशा पद्धतीने त्याला उकळी खूप आलेली नाही आणि थोडीशी लालसर तरी पण आलेली, त्याच्यामुळे ती भाजी दिसायलाही खूप छान दिसते. हे बघा इकडे राजगिराचं पीठ भिजून झालेलं आहे. एक 10 मिनिटं झालेली आहेत त्याला भिजायला ठेवून. तर त्याला वरून थोडंसं 1 चमचाभर तेल लावायचे. तेल टाकून आणखीन ते व्यवस्थित मळून घ्यायचे. एकदम छान असं स्मूथ पीठ झालं पाहिजे अशा पद्धतीने व्यवस्थित मळून घ्यायचे. हे बघा आता पीठ मळून झालेलं, तर त्याचे आपण छोटे छोटे गोळे करून घ्यायचे. साधारण चपातीचा गोळा असतो त्याप्रमाणे गोळे करून घ्यायचे. हे बघा बघू शकता मी एक गोळा तयार केलेला आहे.
आणि तो आता आपण पोलपटावर लाटून घ्यायचा. तर पोलपटाला ऑलरेडी मी खालच्या साईडला तेल लावलं आणि वरून पिशवी ठेवून किंवा एक प्लास्टिकचा कागद ठेवून त्याच्यावर पण तेल लावलेले. मी पिशवीच होती ती मी कट करून घेतलेली. हा बघा अशा पद्धतीने तो राजगिऱ्याच्या पिठाचा गोळा ठेवलेला आहे आणि तो व्यवस्थित आता गोलाकार लाटून घ्यायचा आहे. लाटून केलेली भाकरी पण असते तर का बेलण्याला पण मी तेल लावलेले आणि आता ती आपण प्लास्टिकच्या पिशवीवर लाटून घ्यायचे बघा अशा पद्धतीने. आणि प्लास्टिकची पिशवी असल्यामुळे ते चिटकून नाही बरं का अजिबात. तुम्ही पोलपटावर जर लाटायला गेला तर चिटकून बसेल पोलपटाला, ती उलटल्यात जाणार नाहीये. बघा अशा पद्धतीने आपली राजगिऱ्याची भाकरी म्हणा किंवा काही पराठा म्हणा तुम्ही छानसा लाटून झालेला आहे. बघा आता ती आपण पॅनमध्ये तव्यात भाजून घेऊयात. तव्याला पहिल्यांदा तेल लावलेले चिटकून बसू नये म्हणून आणि आता ती तव्यात टाकून भाजून घ्यायची. त्यालाही वरून आणि कडेने तेल लावून घ्यायचे बरं का, नाहीतर चिटकून बसेल. कारण पहिल्या पराठ्याला किंवा भाकरीला तुम्हाला तेल लावावंच लागेल. हे बघा अशा पद्धतीने अजिबात चिकटलेली नाही आहे बरं का. बघू शकता तुम्ही सगळी निघलेली. आणि आता ती पलटी मारून घेऊया. हा राजगिऱ्याचा पदार्थ तुम्ही उपवासाच्या दिवसात जर खाल्ला तर तुमच्या शरीराला कसलाही प्रकारचा थकवा जाणवणार नाही. हा टेस्टलाही खूप छान लागला होता त्यावेळेस, म्हणजे मी खाल्ला बरं का. तुम्हाला दाखवताच मीही खाल्ला, आमच्या मालकानेही खाल्ला आणि आमच्या पिल्लांनीही खाल्ला. चला अशा पद्धतीने आपला पहिला पराठा किंवा भाकरी करून झालेली आहे. आता दुसरी पण त्याच पद्धतीने आपल्याला लाटून घ्यायची आहे. पीठ मुरल्यामुळे त्याला चिरा पडलेला नाही आहेत बरं का. म्हणजे आपण मळताना पण व्यवस्थित काळजी घेतली, एकदम छानसं मळून घेतलेलं चांगलं त्याला, त्यामुळे अजिबात चिरा पडलेला नाही आहे. हे बघा दुसरी पण लाटी लाटून झालेली आणि आता ती पण तशाच प्रकारे भाजून घ्यायची आहे. त्यालाही साईडनं तेल वरूनही तेल. राजगिऱ्याच्या 2 वाटीच्या पिठांमध्ये साधारणतः 5 भाकरी तयार होतात बरं का. राजगिऱ्याच्या भाकरी तशा म्हणजे करून झाल्यानंतरच खाल्ल्या बरं का माझ्या मालकाने पिल्लानी. नाहीतर तुम्ही म्हणताल आधीच कशा खाल्ल्या यांनी, म्हणजे निप नंतर 5 दाखवल्या, तसं नाही आहे. रेसिपी झाल्यावरच खाल्लेल्या आहेत त्या. आपली भाकरी लाटून भाजून झालेली आहे बघा, बघू शकता. दुसरी पण तयार झालेली आहे आणि बाकीच्याही मी लाटून भाजून घेतलेल्या. लाटतानाचा परतचा मी काही व्हिडिओ दाखवलेला नाही आहे. पहिल्यांदा लाटलं त्याप्रमाणेच बाकीचे पण लाटून घेतले, त्यामुळे ते काय दाखवलेलं नाही आहे. बघा अशा पद्धतीने आता 3, 4 आणि लास्टची एक 5, अशा 5 भाकरी तयार झालेल्या आहेत. मस्त अशा भाकरी तयार झालेल्या आहेत बघा, बघू शकता. आणि आपण वाटीमध्ये भाजी काढून आता सर्व करायला घेऊया. मस्त अशी ग्रेव्ही तयार झालेली आहे, दिसता क्षणी आणि तोंडाला पाणी सुटणारी अशी भन्नाट रेसिपी तयार झालेली आहे. मस्तच आपला हा भन्नाट उपवासाचा पदार्थ तयार करून झालेला आहे. आणि वरून मी भाकरीला इथं बटर लावलेले. तुम्हाला तूप आवडत असेल तर तूप लावलं तरी चालेल, मला बटर आवडतं म्हणून मी बटर लावलेले. तर सगळ्या भाकरीला बटर मी लावून घेतलेले अशा पद्धतीनं. हे बघा एकदम मऊ आणि एकदम स्मूथ अशी झालेली तुम्हाला दाखवते मी. बघा मस्त अशी तयार झालेली भाकरी. तर आजची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खा प्या आणि मस्त रहा.